मी अश्विनी महेश पाटील आणि पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। मी आज तुम्हाला पिवळं चिकन दाखवणार आहे। आपले सबस्क्राइबर अजित ठाकूर यांनी आपल्या मातीच्या भांड्यामध्ये म्हणजेच तळणतळीमध्ये मी आज चिकन बनवणार आहे, म्हणजेच आपलं पिवळं चिकन। त्यासाठी मी पाव किलो चिकन घेतलेला आहे। लसूण घेतलाय, एक कांदा, छोटा कांदा आणि तो सोलून घेतलेला आहे। आणि काळी मिरी घेतले, ह्या चमच्यानेच 2 चमचे घेतलेत। काळी मिरी थोडा जास्तच वापर करायचा आहे। आणि जिरं 3 चमचे घेतलेले आहे आणि एक आल्याचा तुकडा। सर्वप्रथम मी चिकनला मॅरिनेट करून ठेवणार, त्यासाठी मी 1.5 चमचा हळद घालणार आहे। आलं लसूण पेस्ट केली आहे ती 1 चमचा घालणार आणि हे मस्त आपण मिक्स करून घ्यायचं आहे। हे मी जवळ 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवते। आपलं चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे। आता आपण वाटण करूया। हे सगळं वाटण घेतलंय ना मी, हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे। आपण मिक्सरला वाटणार नाहीये, कारण हे ठेचल्यानंतर ना ह्याची टेस्ट खूप सुंदर असते। आणि हे चिकन जे मी बनवणार आहे हे तुपावर बनवणार आहे आणि जास्तीत जास्त हे पावसाळ्यामध्ये केलं जातं। ज्यावेळेस आपल्याला सर्दी आणि खोकला होतो ना, त्यावेळेस हे चिकन असं बनवायचं आणि खूप सुंदर लागतं हे। आणि त्यावेळेस खायला सुद्धा ही टेस्ट खूप सुंदर असते आणि आपला खोकला सुद्धा लवकर बरा होतो। असं हे जाडसर असं वाटण आपण ठेचून घ्यायचंय। आणि काळी मिरी मी जास्त वापरले, कारण खोकल्यासाठी खूप काळी मिरी औषध आहे। मी तळणतळी गॅसवर ठेवली आहे आणि बारीक अशी आपण शेगडीवर ठेवायची आहे, कारण मातीच्या भांड्याला ना जास्त गॅस मोठा लागत नाही। आता मी हे 1 चमचा तूप घातलंय, पुन्हा 1 चमचा घालते, म्हणजे 2 चमचे मी टोटल तूप घालणार आहे। बघा, मातीचं भांडं असल्यामुळे ना हे लगेच गरम होते। आणि बघा, तूप पण आपलं लगेच पातळ झालेलं आहे। आपलं तूप मस्त गरम झालंय। आता मी हे वाटण आहे ह्यामध्ये घालून घेते। मी मातीच्या भांड्यात अगोदर रेसिपी बनवली, त्याच्यामध्ये मी तुम्हाला त्याचे फायदे सांगितलेलेच आहेत। आणि मातीचं भांडं कसं वापरायचं ह्याचा सुद्धा मी व्हिडिओ बनवेलच। आणि मातीचं भांडं तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की घेऊन या, कारण याची टेस्ट खूप सुंदर असते भांड्यामध्ये। आणि आपली ही रेसिपी पण आपली झटकेपट अशी आपली रेसिपी आहे आणि भाजी सुद्धा लगेच आपली रेडी होणार आहे। आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि हे वाटण मस्त आपण परतवून घ्यायचंय, लाल होईस तर थोडंसं परतवून घ्यायचंय। कोणतीही भाजी असली ना तरी ह्या मातीच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण भाजी बनवणार तेव्हा मंद आचेवरच आपली प्रोसिजर आपण करणार आहोत। वाटण आपलं मस्त असं शिजलेलं आहे, तूपही मस्त आपलं वरती आलेलं आहे। आता ह्यामध्ये मी चिकन घालते आणि आपण परतवून घेऊया। आता हे सगळं मिक्स करून झालंय। आता हे थोडंसं चिकनचं पाणी आहे हे मी ह्यामध्ये घालून घेते आणि ह्यामध्ये बिलकुल आपण पाण्याचा उपयोग नाही करणार। आता हे भांड्यावर मी झाकण ठेवते आणि 15 ते 20 मिनिटं मी हे भाजी शिजवून घेणार आहे। 15 ते 20 मिनिटं आपली झालेली आहेत। आता मी खोलून बघते, आपली भाजी म्हणजे आपलं चिकन शिजलेलं आहे का मी बघते। बघा, आपलं चिकन सुद्धा मस्त असं शिजलेलं आहे। मातीच्या भांड्याचा हाच फायदा असतो। मी हे चिकन आहे ना एकदा सुद्धा खोलून बघितलं नव्हतं, आता पहिल्यांदा मी हा चमचा ठेवलाय आणि चिकन आपलं रेडी म्हणजे शिजलेलं सुद्धा आहे। म्हणजे किती मातीच्या भांड्याचा आपल्याला फायदा आहे बघा। चिकन शिजायला टाइम सुद्धा लागलेला नाहीये आणि खूप सुंदर असं आपलं पिवळं चिकन रेडी झालंय। आता मी गॅस बंद करते आणि ह्या मातीच्या भांड्यामध्ये चिकन केल्यामुळे ह्याचा सुगंध अप्रतिम असा आहे। मी गॅस बंद केलाय आणि मातीचं भांडं असल्यामुळे हे मातीचं भांडं खूप गरम होते आणि आपली भाजी बघा अजून ते शिजते, म्हणजे अजून वाफ आली आहे त्याला। आता मी ह्यावरती कोथिंबीर घालते आणि मिक्स करून घेते
आणि 1-2 मिनिटांसाठी मी पुन्हा झाकण ठेवते। आपल्या सबस्क्रायबरने सांगितल्याप्रमाणे चिकनची रेसिपी आपली रेडी झाली आहे, म्हणजे पिवळं चिकन। हे जे पिवळं चिकन बनवलं आहे ना, हे खास स्पेशल म्हटलं तर बाळंतीण बाई असते तिच्यासाठी हे डिलिव्हरी झाल्यानंतर हे चिकन बनवून दिलं जातं। तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन लोकांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा, खात राहा। धन्यवाद, बाय।